फाटले 2-1 म्हयने जाले सत्तरीत पाणी चालू आसा। गांवचे गांव उदक ना म्हणून वाळपय PWDच्या ऑफिसांत आत्र्या पयऱ्यान मोर्चा व्हरतात। उदकाचो सगळ्यांत चड त्रास जाता तो पर्ये मतदारसंघातल्या लोकांक। मात फाटलीं 5 दशकां ह्या मतदारसंघाचो आमदार आदलो मुख्यमंत्री प्रतापसिंह राणे खंय हाची कांयच कल्पना ना। उदक ना जाल्यार खंय जबाबदार थंयचे पंचांनी खंय आमदाराक सांगपाचें। सर आता सत्तरीमध्ये नाही खास करून पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे। पाण्याचा प्रॉब्लेम आणि सांगताय हो ते कुठच्या गावात आहे स्पेसिफिकली मला लिहून द्या। हो ते स्पेसिफिकली पर्यमध्ये तांबेडी गाव आहे, त्या गावामध्ये गेली 8 दिवस झाले ते वाडा आहे, तो वाड्यामध्ये पाणी नाही आहे। हे लोक मी स्वतः जाऊन आलेलो आहे गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये, या वर्षी कोणीच काय सांगितलं रिपोर्ट केलं म्हणून ते लिहिलं म्हणून ते लिहिलं नाही। ऑलरेडी त्यांना प्रॉब्लेम फेस करताय, टँकर पण त्यांना मिळत नाही आहे वेळोवेळी। म्हणजे याचं तुम्ही आमदार म्हणून सर त्यांच्याकरता काय करणार? आमदाराला पंचांनी येऊन सांगितलं पाहिजे, ग्रामपंचायतनी येऊन ठराव घेतला पाहिजे, हे काम करतात का आणि तुम्ही तिथे जाऊन काय काम केलं ते आम्हाला येऊन कधीतरी सांगा। कितल्या वर्सांचीच पाली चोल्ला घाटाच्या रस्त्याची मागणी निमण्या चालीक लागताना दिसता। फाटल्या BJP सरकाराच्या काळात त्या रस्त्याची फायल पास जाल्ली। शेनवारा राणेन रस्त्याच्या कामाचें उक्तावण केलें। फाटली पंचायत बॉडी असली त्या वेळाचेर आमचे प्राधान्य असले की ठाण्या पंचायतीचो विकास, आणि ताका लागून आमची पंचायत बॉडीन म्हाका भरपूर साथ दिली आणि आमचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर मदल्या वेळाचेर लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्यानी ह्या रस्त्याक लागून म्हाका भरपूर सपोर्ट केलो। म्हाका भरपूर अडचणी येयल्ल्यो। आमी काही आमच्या कार्यकर्त्यांनी भितर आमचे देवीदास सावंत आसा, अर्जुन गांवकर आसा, अर्जुन सावंत आसा, गजानन गांवकर आसा, हरचंद्र गांवकर आसा, अशा कार्यकर्त्यांनी आमच्या स्वताच्या खर्चान पयलीं तो रस्तो आमी क्लियर केलो। त्याच्यान गाडयो गळपाक लागल्यो, ताच्या नंतर PWD काडले आणि ताचो इस्टिमेट केलो। ताच्या नंतर आमचे काही मंडळ कार्यकर्त्यांचे भितर नरहरी हडणकर आसा, नंदा काणेकर, वासुदेव परब, राजेश गांवकर, देमू गांवकर असे एक मंडळ आमी माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर हांकां मेळ्ळे आणि प्रस्ताव दवरलो। ताणें आमकां आश्वासन दिलें की हो रस्तो जावपाक जाय आणि आपल्या हेतून आपण सँक्शन करून दिता म्हणून। 1.8 लाख क्रोड्स मध्ये तो आता होणार आहे टेंडर्ड आपण एवढ्याच होणार आहे, 1 वर्षाची मुदत आहे। फाटले BJP सरकाराच्या काळातूच पर्रीकारान झरमे सालिली सुमार 3.5 किलोमिटराच्या रस्त्याच्या कामाक मान्यताय दिल्ली। तोय रस्तो आता जाला। राणेन तोय रस्तो उक्तो केलो। प्रुडंटा खातीर महादेव जोशी।